जात होते देवगडाक मामाकडे आणि मध्येच आमका कुणकेश्वर आत्र लागता, कुणकेश्वर लागता, त्यानंतर तांबर्डेक लागता, पुढे तारामुंबरी लागता आणि नंतर मग देवगड. तर ह्यो पूर्ण समुद्राचोच पट्टो एकदम. तर कुणकेश्वरच्या पुढे मी येईल तारामुंबरीच्या जवळपास आणि समोर माझ्या सूर्यास्ता. एवढा कूल वाटता ना इकडे. मी फक्त इकडे 10 मिनटं बसलोय शांत आणि बघा माझ्या समोर समुद्र आणि तो सूर्य पण तुमका दिसत. मी तुमका दुसऱ्या कॅमेऱ्यात दाखवते पुढे. किती मस्त वाटता. तो समोर दिसताना तुमका छोटोसो डॉट तो सूर्य आणि एवढं मस्त वारो आहे इकडे, एकदम फ्रेश वारो. खूप म्हणजे खूप सुंदर वाटतं इकडे. सकाळपासून स्टुडिओत बसान खूप काम करून हैराण झालेलं आहे आणि इकडे आता येऊन माका एवढा रिलॅक्स वाटता ना. ते तिकडे समोर पण आपल्या पवनचक्की दिसतात. आता थोडासा धुक्या, संध्याकाळची वेळ आणि थंडीचे दिवस असल्यामुळे थोडासा धुक्या समुद्रात, त्यामुळे तुम्ही एकदम स्पष्ट बघू शकत नाही. पण तिकडे पूर्ण ते पवनचक्की तिथपर्यंत एवढं सुंदर नजारा आहे ना खरंच. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, आत्ताच तुम्ही बघितलाच व्हिडिओ, ती कालची होती. काल मी येताना देवगडला येताना तारामुंबरीच्या तिथे बीचवर बसून थोडंसं 10 मिनटं घालवलं आहे. तेव्हाचं तुमका शूट करून दाखवलं. आणि आत्ता मी मामाच्या घरी होते. मामाचं घर तिकडे वरच्या साईडला आणि ह्या बाजूक आपला बंदरा. या बंदरावरून जो ब्रिज दिसता ना तिकडे समोर आत्ता आम्ही मारुती मंदिरात, म्हणजे इकडचा फेमस वाडातरचा ना रे, वाडातरचा फेमस मंदिर आता मारुती मंदिर. आणि इकडे एकदम समुद्राच्या बाजूक निसर्गरम्य वातावरणात असं तर मंदिर आहे. आजूबाजूक एका साईडला समुद्र, दुसऱ्या साईडला डोंगर आणि तिसऱ्या साईडला ब्रिज आहे, मोठो ब्रिज आहे, जो जामसंडे आणि वाडाथर या 2 गावांका जोडलं जातं. आणि तिथून मग आपण पुढे विजयदुर्ग किल्ल्यावर पण जाऊ शकतो. तर त्या रस्त्याक जो ब्रिज मिळतात त्या ब्रिजवरून आता आपल्याक जाऊचा आणि तिथून मारुती मंदिरात जाऊचा खाली. तर मी तुमका दाखवते की ह्यो जो रस्तो दिसता मागे तुमका तो देवगडला टच होता. देवगड आपल्या कॉलेज रोडकडनं जाता, SH केळकर कॉलेज या रस्त्याक मिळता आणि तो देवगडमध्ये टच होता. आणि ह्यो जो मागे दिसता रस्तो ना ह्यो वाडाथरला जाता, म्हणजे त्या ब्रिजवर जाता. तर मध्ये आपल्याक जो विजयदुर्गाक जाऊचो रस्तो आहे तो टच होता या रस्त्याक. आणि इकडे त्याच्यामध्येच माझ्या मामाचं घर आहे आणि ह्यो मामाच्या घराच्या एकदम जवळ समुद्र आहे. म्हणजे एवढा एकदम इंटरेस्टिंग ठिकाण आहे एकदम. तुम्ही तुमका पूर्ण शूट करून दाखवतोय. इकडनं माका आता मारुती मंदिर पण दिसतं आणि तो ब्रिज पण दिसतं. मी तुमका दाखवतोय 1 मिनिट. इकडे मस्त आंब्याची कलमत, माडत सगळं आणि समोरच तिकडे आपल्याक मारुती मंदिर दिसतं आणि बाजूक ब्रिज आहे तो वाडातर ब्रिज. तिकडे आता आपल्याक जाऊचं. मी तिकडे गेल्यानंतर तिकडनं तुमका ह्या ह्या बंदर तुमका मी परत दाखवते. तिकडे गेल्यावर इकडनं तुम्ही तर मंदिर बघा, जा हनुमान मंदिर दिसतात आणि तिकडे गेल्यावर आपण परत ह्याचा बंदर आता बघूया. तर ह्यो जो रस्तो आहे ना बाजूचो तिकडनं पूर्ण त्या ही कसली हे पक्षी खायचे अडई अडई. हा हा हा, मस्तच पाण्यात बसलेले पक्षी अडई म्हणतात त्यांना. ते इकडे बसलेले बदकासारखेच असतात ते बसलेले, ते उडान गेले आम्ही थांबल्यावर. तर ह्यो जो रस्तो आहे ना तो आपल्या त्या मंदिरापर्यंत जायपर्यंत पूर्ण समुद्राच्या बाजूनच जाता. म्हणजे एकदम हवा एकदम मस्तपैकी खारी हवा आणि आजूबाजू निसर्ग सौंदर्य. ते बघा कसे पक्षी गेले ते उडून. मस्त पूर्ण रस्तो त्या मंदिराकडे जायपर्यंत समुद्राच्या बाजूने जातं. त्यामुळे एकदम एवढं मजा येतं ना इकडनं गाडी चालव, खूप मजा येतं.
वरती रस्तो गेलो मंदिराच्या ह्या साईडनं ना, इकडनं रस्तो दिसता एक छोटंसं, तो वरती गेलो असो तो विजयदुर्गात गेलो. आणि आम्ही मगाशी होतो ना ती बघा ती जागा तिकडे समोर तिची शाळा दिसता ना, एक छोटंसं स्पॉट दिसता त्याच्या बाजू इकडे या साईडला. आम्ही तिकडनं मगाशी इकडे बघत होतो या मारुती मंदिराकडे. आणि ह्यो जो एरिया ना ही वाडी खायची ही आता मी कावलेवाडीत असं उभे. आणि इकडे आहे ना ह्या पाणी एकदम जवळ इलेला, म्हणजे रस्त्याच्या बाजू ह्यो रस्तो हा आणि ह्या पाणी हा पावसात इलेलं आहे. मागे एकदा पावसात मी इलेलं आहे ना, तेव्हा ही जी लाटा होती ना समुद्राची ती बाहेर रस्त्यावर उडवत होती. लाटा धडकल्यावर जे फेस उडताना तो रस्त्यापर्यंत येत होतो, तेव्हा पण आम्ही मागे फोटो काढलेला आहे. आणि ते तिकडे पाती थांबले आहेत. पात म्हणजे काय तर होडी असताना होडीपेक्षा मोठी पात ना रे, आणि त्याच्यापेक्षा मोठे असतात, पातपेक्षा मोठे असतात ते बोटी. आणि इकडे आपलं समुद्र, अरबी समुद्र आपलं, तो इकडनं दिसता तो लाईट हाऊस जो आपण ड्रोनने शूट केलेला हो. मागच्या व्हिडिओमध्ये एका आनंदवाडी बंदर म्हणून मी व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही जाऊन बघा चॅनलवर. तर तिकडे तो लाईट हाऊस हा, त्या लाईट हाऊसची आपण ड्रोनने शूट केलेलं. आणि त्याच्या ते 2 मधले डोंगर आहेत ना, त्याच्यामध्ये आनंदवाडी बंदर हा. एकदम अप्रतिम नजारा आहे इकडचा. चला पुढे आपण जाऊया आणि आपले व्हिडिओ स्टार्ट करूया. मी तुमका मारुती मंदिर दाखवते पुढे जाऊन आणि ब्रिज दाखवते. ह्यो रस्तो जामसंड्यात गेलो हा आणि ह्यो रस्तो विजयदुर्गात गेलो हा इकडतो. तर आपण विजयदुर्ग रोडला जाऊचा. आपण पहिला विजयदुर्ग रोडने जाऊया. तर ह्यो वाडातर ब्रिज हा, वाडातर पूल जो आपण तिकडनं बघत होतो, त्या आपल्या तेलीवाडीच्या बंदरवरून बघत होतो, तो वाडातर ब्रिज ह्यो. त्याच्या खाली आपल्या दिसतं आता मारुती मंदिर याच्या समोर. आता ब्रिजवरून साधारण 1 किलोमीटर तुम्ही पुढे जेव्हा विजयदुर्ग रोडला येतास तेव्हा ह्यो एक आपल्या राईट साईडला एक वळण दिसता. त्या वळणावरून आपल्या आतमध्ये जाऊचा. त्या वळणावरून जेव्हा आपण आतमध्ये जातलो तेव्हा रिटर्न परत तेवढाच पुलापर्यंत जाऊ काय आपल्या ब्रिजपर्यंत काय. त्यानंतर मग तुम्ही उजव्या साईडला वळल्यानंतर तुमका मारुती मंदिरमध्ये जाऊक मिळेल. तर आम्ही आत्ता इलो इकडनं ह्या ब्रिजवरनं. आणि ब्रिजच्या खाली ना बरीचशी मधमाशाची पोळी आहेत. मधमाशाची पोळी भरपूर दिसते तिकडे. मासे पण उड्या मारतात ना इकडे. आत्ताच माशाने उड्या मारल्यानी. आणि ह्यो ना ह्यो गणेश घाट केलेलो हा, म्हणजे गणपती विसर्जनासाठी ना. आमच्या इथे गणपती सणा किंवा गणेश घाट म्हणतात. तर ह्यो गणेश घाट केलेलो आहे बघा गणपती विसर्जनासाठी. आणि इकडे जास्त खोल पाणी नाही. इकडनं आपण पाण्याचं तळ बघू शकतो हे बघा खालून. खोल गेले आणि पुढे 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 खोल गेलो. हा आपलं ब्रिज आहे जो तुमका मी मगाशी दाखवत होते ना, तो ह्यो ब्रिज. तिकडे आपला तेलीवाडी बंदर समोर. आणि ह्यो आपलं हनुमान मंदिर श्री हनुमान. माझ्यासोबत टॉम आणि जेरी आहे. ह्यो टॉम आणि तो जेरी, आशिष आणि हार्दिक. हे आमचो हिरो हा तेलीवाडीचो. एका बघून ठेवा तेलीवाडीत ते दिसलं तर. हिरो हा तेलीवाडीचोच ना रे आशिष. आम्ही आता जातो तिकडे मंदिरात आणि मंदिर तुमका दाखवतो आजूबाजून कसं. आता एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इकडे. छोटंसं स्टेज बांधलेलं आहे कार्यक्रमांसाठी. पुढे मस्तपैकी झाडं लावलेली आहेत आणि दर्शन तुमका दाखवते मी हनुमान मंदिराचं.
मित्रांनो, मी तुमका या मंदिर दाखवलं आहे. देवगडमध्ये बघण्यासारखे अजून भरपूर स्पॉट आहेत जे इतर व्हिडिओमध्ये पण तुम्ही माझ्या बघितलंस. मागेच मी तुमका आनंदवाडी बंदर दाखवलं आहे, त्याच्यानंतर पवनचक्की लांबून दाखवलं आहे आणि देवगड किल्लो दाखवलं आहे. इकडे आपल्या विजयदुर्ग किल्लो हा, त्याच्यानंतर कुठलं तर मंदिर, विमलेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर, अशी बरीचशी ठिकाणं तिकडे जी तुमका दाखवूची राहिली आहेत. आणि आपण प्रत्येक वेळी जेव्हा येऊ ना तेव्हा एक शूट आपण करून तुमका दाखवू, कारण सगळ्याच एका शूटमध्ये आणि एका दिवसात मी तुमका दाखवू शकत नाही. तर आत्ता आम्ही इकडचं ह्यो ब्लॉग संपवतो. मंदिर तुमका कसा वाटला तुम्ही आमका कमेंटमध्ये सांगा. जर शक्य झालाच आमका दुपारपर्यंत किंवा संध्याकाळी जर शक्य झाला, संध्याकाळी माका रिटर्न जाऊचा आजीक घेऊन, तर जर शक्य झाला तर मी पवनचक्कीवर पण जातले आणि तिकडचं पण एक ब्लॉग बनवून टाकतले. जर तुमका ह्यो ब्लॉग आवडलो तर तुम्ही लाईक करा. जर आपल्या चॅनलवर कोण आपल्या फॅमिलीतले नवीन जर कोण असतील तर त्याने, जर कोण नवीन असतील तर त्याने सबस्क्राईब आणि लाईक करा, आणि जुने आपले असतील त्यांनी लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.